डाएट, कॅलरीज, वेट लॉस, मेटाबॉलिझम हे सगळे शब्द गेल्या काही वर्षात अनेकांच्या जिव्हाळ्याचे झाले आहेत. कारण कोविडपासून, खरं तर कोविडच्या खूप आधीपासूनच वाढणारं वजन हा अनेकांच्या चिंतेचा, चिडचिडेपणाचा आणि हताशपणाचाही विषय होऊन बसला आहे. वजन कमी करण्याचं नेमकं टेक्निक काय असतं? मुळात वजन कमी होतं का? झालं तर ते कमी झालेलं वजन टिकतं का? त्यासाठीची मेथड काय असते? त्यासाठीचा काही सिक्रेट फॉर्म्युला असतो का? त्यासाठीची पथ्य काय, डाएट काय, काय टाळायचं? कारण काय टाळायचं ह्याचीच लिस्ट खूप मोठी असते. तर हे असे असंख्य प्रश्न सामान्यांच्या मनात थैमान घालत असतात. त्यामुळेच या सगळ्या प्रश्नांवर आज आपण अगदी सविस्तर चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी निरंजन मेढेकर. देहभानच्या या नवीन पॉडकास्टमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आणि आज आपल्यासोबत एक खास गेस्ट आहेत, आहारतज्ज्ञ डायटिशियन डॉक्टर प्रणिता अशोक. नमस्कार मॅडम. थँक्यू. डॉक्टर प्रणिता यांचं वैशिष्ट्य म्हणजे त्या MBBS आणि MD तर आहेच आहेत, पण त्याचबरोबर त्यांनी PhD पण केलेली आहे. आणि त्या PhDचा त्यांचा विषय आहे न्यूट्रिशन आणि मेटाबॉलिझम. न्यूट्रिशन म्हणजे आपल्याला म्हणतो आपण की वजन कमी करायचा असा विषय मनात आला की त्यासोबतचे अनेक प्रश्न असतात की वजन तुझं कमी करायचं आहे, पण शरीराला जी आवश्यक प्रथिनं आहेत, प्रोटीन आहेत, न्यूट्रिशन आहेत, ती कमी करायची नाही आहेत आपल्याला. तर हेल्दी पद्धतीने वजन कमी करायचं आहे. तर मला असं झालं की त्यासाठीच्या एकदम परफेक्ट गेस्ट आज आपण बोलवलेल्या आहेत. मॅडम, मनापासून स्वागत आहे तुमचं. धन्यवाद. आणि आपण गप्पांना सुरुवात करूया. येस. पहिला प्रश्न असा येतो की डायबिटीसची राजधानी अशी आपल्या देशाची ऑलरेडी कुख्यात आहोत आपण, भारत हा कुख्यात झालेला आहे. आणि त्यात आणखी एक भर लवकरच ओबेसिटीची राजधानी अशीही पडण्याची शक्यता आहे. म्हणजे मी कालच एक CNN पण स्टोरी बघितली की 2050पर्यंत भारत हा चीननंतर दुसरा सगळ्यात ओबेस लोकांचा देश होईल का, अशी एक भीती आहे. तर हे झपाट्याने जे वाढणारं वजन आहे, ओबेसिटी आहे, तर का याचं प्रमाण का वाढतं आहे एवढं? प्रत्येकाने स्वतःला प्रश्न विचारा, आपण दिवसभरात किती फिजिकल ॲक्टिव्हिटी करतो? राईट. हा जर प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळालं तर ओबेसिटी आणि डायबिटीस हे दोन्ही त्याचेच उत्तरं आहेत. पहिलं म्हणजे फिजिकल ॲक्टिव्हिटी ही आहे, आणि त्याच्यानंतर 20% आणि 80% हा तुमचा आहार आहे. ओके. तर ज्यांच्या फोनमध्ये झोमॅटो इन्स्टॉल आहे, ज्यांच्या टेबलावरती पाकिटं फोडणारा आहार आहे, त्यांच्या घरात वजनं आणि शुगर चेक करून बघा, तुम्हाला मिळेल. हे दुसरं रिझन आहे. तिसरं म्हणजे काही चुकीच्या कन्सेप्टमुळे आपलं आहाराचा जो पहिल्यापासूनचा जो आहार आहे त्याची पद्धतीच बदलली गेली आहे. आणि काहीतरी विचित्र चालू झालेलं आहे की प्रोटीनचं पेय वाढत आहे. म्हणजे आयुष्यात प्रोटीनशिवाय काहीच नाही. जेव्हा मी क्लिनिकमध्ये बसते तेव्हा मला असं फिलिंग येतं की प्रोटीनशिवाय दुसऱ्या आयुष्यात आपल्या काहीच नाही आहे. प्रोटीन हे एवढंच फक्त खायचं आहे आपल्याला, आणि आपण खाण्यासाठी जगत नाही, प्रोटीनसाठी जगतोय. खरं आहे. पण हा विचार, एक साधा प्रश्न मी तुम्हाला विचारेल की याच्या आधीची जी पिढी होती ती खूप चांगली, ती पण चांगली शतायुषी, म्हणजे चांगलं त्यांना आयुष्य आहे. त्यांनी जेव्हा आपल्याला वाढवलं, जेव्हा आपण जेवत होतो, जेव्हा आपण खात होतो घरात, तेव्हा त्यांनी आपल्याला कधी असं विचारलं का, बाळा तुला आज प्रोटीन, हे प्रोटीन देऊ का ते प्रोटीन देऊ? आणि जर त्यांनी विचारलं नसेल आणि ती आपल्यासमोर हेल्दी असतील तर हा विषय मला वाटतं खूप वाढवण्यासारखा नाही आहे. हा एक घटक आहे, तो आवश्यक आहे, पण तो इतका नाही की त्याच्या पुढे आपल्याला बाकी काही दिसतच नाही आहे. अशा प्रकारच्या चुकीच्या गैरसमजुती भरपूर पसरलेल्या आहेत. त्याच्यानंतर मी सांगते, डिटॉक्स करतायत लोक. डिटॉक्सच्या नावाखाली प्रचंड गोष्टींच्या पेय फुटलेलं आहे. प्रचंड गोष्टींमुळे डिटॉक्स होतो. त्याच्यामुळे आपण वाटेल ते, म्हणजे करोनाच्या काळात लोकांनी दालचिनीचं पाणी, किंवा तुम्हाला सांगते ते भरपूर मसाले कुटून मग त्याचं सकाळी उठलं पाणी, पाईल्सचे आजार सुरू झाले त्यांना.
हो. नाहीये गरज. म्हणजे आपण चुकीच्या पद्धतीने इतक्या काही गोष्टी करतो आणि झाल्यानंतर मग मी आता एक सांगेल ना, तेव्हा प्रत्येकजण स्वतःशी कोरिलेट करेल. आम्ही ही चूक करत होतो. दालचिनीचं पाणी किंवा तुम्ही सांगते मधलिंबू पाणी किंवा आपण साधं काय लोकं हे करतात ना, जिऱ्याचं पाणी, हो. धन्याचं पाणी. हे पाणी म्हणजे आपण सकाळी उठल्यावरती जसं आपण गंगेत जाऊन न्हाऊन कसं येतो, हां, आपण पवित्र झालो. अशा दृष्टीनं ते बघितलं जातं. पण सायंटिफिकदृष्ट्या विचार केला तर असं कोणतंही पाणी शरीरात डिटॉक्स करत नाही. डिटॉक्स करण्याचं काम 2च अवयव करतात, लिव्हर आणि किडनी. त्यांच्याशिवाय आपल्या शरीराला कोणीही डिटॉक्स करू शकत नाही. डोळ्यावरती झाकलेल्या पट्ट्या आधी काढून टाका आणि सायन्स काय म्हणतंय आणि त्याचा तो बेस आहे, हे जर का प्रत्येकाने जर आपण उघडून बघायला सुरुवात केली, तर आपण निश्चितच या सगळ्या गैरसमजुतींमधून मुक्त होऊ आणि चांगलं काहीतरी घ्यायला लागू, की जेणेकरून आपल्याला वजन कमी करायला पण मदत मिळेल. आपला डायबिटीस हा रिव्हर्स पण होऊ शकतो बरं. आणि चांगलं जगायला सुरुवात करून. कारण आपण जेव्हा म्हणतो की डाएट किंवा खाणं किंवा अन्न, तेव्हा ही अन्न, वस्त्र आणि निवारा याच्यामध्ये कधी सिक्वेन्स बदलतं का आपला? नाही. नाही. मग पहिली गरज कोणती आहे? तुमचं अन्न. आणि तिथेच आता सगळेजण मेस करून ठेवायला लागलेत. प्रचंड गोंधळ निर्माण करायला लागलेले आहेत आणि लोकांना कळतच नाहीये की नेमकं हे खावं की हे खाऊ नये. म्हणजे काय होतं की भात खायला लागलं की काही ठिकाणी म्हणतात भात खाऊ नका, त्याने वजन हो. वाढतं, त्याने शुगर वाढते. संपला, भात बाजूला झाला. पोळी खायला लागली की कार्ब्स खाऊ नका, कारण तुम्हाला मग कार्ब्स खाल्ले की परत तुमचा डायबिटीस वाढणार आहे किंवा शुगरच आहे कारण त्यात. शुगरच आहे त्याच्यामध्ये. त्याच्यामुळे ते खाऊ नका, कारण ते खाल्लं, ते कमी केलं, लो कार्ब्स केलं कीच तुमचं डायबिटीस आणि तुमचं वजन कमी होणार आहे. तिथं बोंबललो आपण. चला, पहिल्यापासून जर आपण वरण भात भाजी पोळीवरती जगतोय, तिथेच तुम्ही घालायला लागलात, तर अन्न ही गरजच तुमची सारखं कंप्लीट होत नसेल, तर तो ब्रेन चिडायला लागतो, हे काय चाललंय म्हणून. आणि मग तो वाटेल ते खायला परवानगी देतो तुम्हाला. बरं. वाटेल ते खायला जेव्हा तुम्ही जाता आणि तुमच्याकडे ॲक्सेस आहे, तुम्ही वेफर्स मागवताय, तुम्ही केक्स मागवताय, तुम्ही अजून बऱ्याचशा गोष्टी आहेत की ज्याच्या प्रिझर्वेटिव्ह म्हणून आपण वापरतो. त्या टेबलावरती सगळे पुढे पडलेले असतात. कारण त्याच्यामध्ये काय आहे, 3 गोष्टी आहेत, शुगर, सॉल्ट आणि फॅट. हे तिन्ही पण तुमच्या ब्रेनवरती ॲक्ट करतं आणि डोपामिन नावाचं हॉर्मोन रिलीज करतं की ती आपल्याला फील गुड देतं. जर एखाद्या गोष्टीने तुम्हाला छान वाटतंय खाल्ल्यानंतर, ती गोष्ट तुम्ही वारंवार खाताय आणि वारंवार आपण त्या खड्ड्यातच पडतोय. हात कुणी द्यायचा आणि वरती कुणी उचलायचा, हा खूप मोठा प्रश्न होऊन बसलेला आहे. आणि नवीन पिढीला तर काय विचारायला सोय नाहीये. चले, ओट्स, मुसळी आणि ह्याच्यातून बाहेरच पडत नाहीये. हो. कितीही सांगितलं तरी. Cornflakes, हां, कॉर्नफ्लेक्स तर इतकी गंमत आहे माहिती आहे का? कॉर्नफ्लेक्स जर का खायला गेलो ना आपण, तर कॉर्नफ्लेक्स म्हणजे तुमचं मका मका. म्हणतो ना आपण, हो. मेज आहे, ज्याचा ग्लायसेमिक इंडेक्स सगळ्यात जास्त आहे. बरं. ओके. आणि असे पदार्थ आपल्याला लोक कॉर्नफ्लेक्स हेल्दी तुमचा स्नॅक ऑप्शन आहे म्हणून देतात. आपण सकाळी उठल्या दुधामध्ये ते घालतो, पोरांना देतो, खाऊन टाका. कारण शिजवावं काही लागत नाही ना त्याच्यामध्ये तुम्हाला. डायबिटीसचे लोक उठल्या कॉर्नफ्लेक्स आणि दूध हेल्दी म्हणून समजतात, ओट्स हेल्दी म्हणून समजतात. असं काहीही नाहीये. कॉर्नफ्लेक्स मी तर म्हणलं रादर ते तुमची शुगर वाढवते. बरं. आलं लक्षात? त्याच्यामुळे ह्या अशा चुकीच्या गोष्टींना जर का तुम्ही बळी पडलात ना, तर तुम्ही मागे येतच नाही. तुम्ही त्याच्यात त्या दलदलीत जात बसता. कुणी हात दिला तरी पाय आत रुतलेले आहेत, बाहेर काढून सुद्धा उपयोग नाही. जेव्हा स्वतःचे डोळे स्वच्छ उघडाल, स्वतः सायन्स समजून घ्याल, तेव्हाच तुम्ही त्या जागेवरती परत येऊन थांबाल. कारण आपल्या आईवडिलांनी किंवा आजी आजोबांनी असं काही केलं नाही जे आपण करतोय. मागे वळून बघा. हां, ठीक आहे, त्यांची फिजिकल ॲक्टिव्हिटी त्यावेळची वेगळी होती, त्यांचे शारीरिक श्रम होते, त्याला पण काय प्रॉब्लेम नाही. पण तुम्ही पण करा ना रोज व्यायाम. खरंय. ते काय एवढं अवघड एवढं नाही आणि अर्धा अवघड तास. काहीच नाहीये. तुम्ही म्हणजे कमीत कमी गाईडलाईनमध्ये 150 मिनिटं पर वीक एवढा जरी तुमचा एक्सरसाइज झाला, म्हणजे रोज किती होतो? 30 मिनिटं. 5 days a week जरी केला तरी दॅट इज इनफ. मग त्याच्यावरती तुम्हाला बोनस लाईफ जितकं पाहिजे तुम्ही वाढवा. खरंय. हां, मला 30 मिनिटांनी नाही थांबायचं. आय हॅव टू डू इट फॉर 1 hour. करा ना, कोण नाही म्हणतंय. मग जेवढं तुम्ही बोनस कराल तेवढं तुम्हाला बोनस लाईफ मिळणार आहे. अगदीच. एकदम सोपा प्रश्न आहे तो. त्याच्यामुळे हे का वाढतंय ह्याची कारणं आता प्रत्येकानेच तपासून घेतली तर बरं पडेल ते, की ह्या सगळ्यांमध्ये येतोच. प्रत्येक जण कुठे ना कुठेतरी याच्यात सापडतो आणि तो सापडला की तो बाहेर येतो. आणि हे सगळं म्हणजे चांगली गोष्ट अशी आहे की आपल्याला कळतंय की आपल्याकडे मुलं आपली जाड दिसायला लागली आहेत, आपलं वजन वाढलेलं आहे, आपल्याला ते कमी करायची गरज आहे. हे कळत असून सुद्धा जर तुम्ही तिथे जाणार असाल
तर मग पुढच्या कॉन्सिक्वेन्सेसला आपण काहीच करू शकत नाही. पण हे कळत असल्यानंतर मागे वळता येतं, मागे जाता येतं, सगळ्या गोष्टी रिव्हर्स करता येतात. हे कळलं तर मार्ग कोणता तुम्ही स्वीकारायचा हे तुम्हीच ठरवायचं. अगदीच. कळतंय पण वळत नाही अशी अनेकांची झालंय. स्थिती आहे. तुम्ही अनेक मुद्दे महत्त्वाचे सांगितले. बरोबर. त्यातला एक प्रोटीनचा बोलबाला किंवा तो एक बझवर्डच झालेला आहे. तर हाय प्रोटीन, लो कार्ब्स आणि झिरो फॅट असं एक फॅड आहे. तर हे तुम्ही थोडंसं सांगाल की रोजच्या आहारात या तिन्ही गोष्टींचा प्रमाण काय पाहिजे साधारण, की ज्याच्यामुळे वजन कमी होण्याला मदत होऊ शकते किंवा सुरुवात होऊ शकते. कारण अनेकांचं म्हणणं असं असतं की आम्ही खूप कमी खातो पण तरी पण आमचं वजन कमी होत नाही जे वाढलेलं आहे ते. तर मग त्यामागे काय नेमकं कारण असतं? कमी खाणं आणि वजन कमी होणं ह्याला काही अर्थ नाही आहे. बरं. कारण कमी खाऊन लोकांची वजनं कमी होतात, पण ती टिकतात किती? त्याच्यानंतर त्यांच्या शरीरातलं काय काय बदललंय, कुठल्या कुठल्या डेफिशियन्सीज निर्माण झाल्यात हे त्यांना पण माहिती आहे. त्याच्यामुळे कमी खाणं हा पर्याय नाही आहे. तुम्ही न्यूट्रिशियस फूड खाणं आणि बॅलन्समध्ये खाणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. 2 गोष्टी आहेत, न्यूट्रिशियस आणि बॅलन्स साधता आला पाहिजे. म्हणजे काय, आता जर मी तुम्हाला पर्सेंटेज सांगितलं जे ICMRनी किंवा नॅचरली आपण ज्या काही न्यूट्रिशनल बॉडीज आहेत त्यांनी जे काही दिलेलं आहे त्याच्यामध्ये 50 ते 60% कार्ब्स हवं आहे. बरं, 50 ते 60% कार्ब कार्ब्स हवं हवं आहे. आहे. 25 ते 30% प्रोटीन्स हवेत बरं, आणि 10 ते 20% फॅट हवं आहे. ओके. ही आपली नॅचरल गरज आहे. आता ह्याच्यावरती कमेंटमध्ये बॉक्समध्ये काय काय येईल ते तुम्ही उत्तर द्यायचे, मी नाही देणार त्याला. ही नॅचरल गरज आहे. अगदी छानपैकी मी जागी आहे, डोळे उघडे आहेत आणि तरी पण मी हे बोलतीये. पण लोकांना हे पटणार नाही. आयुष्यात प्रोटीन म्हणजे सगळं हे ज्यांना वाटते त्यांनी आधी हा एक तक्ता मांडून बघा. फक्त मी प्रोटीन नका खाऊ असं म्हणत नाहीये, पण या बाकीच्या गोष्टी पण तेवढ्याच आवश्यक आहेत. म्हणजे जर का तुम्ही कार्ब्स झिरो केलेत, तुमच्या गाडीला पेट्रोलच नसेल, काय होईल हा विचार करा. पेट्रोल संपल्यावरती काय होणार आहे? बंदच पडतं. कुठून तरी काहीतरी गोळा करायला सुरू करतं ना माणूस. मग कोण पहिल्यांदा गोळा करताना माझं पेट्रोल संपलंय तर तुम्हाला एनर्जी कोण काढून देत आहे? प्रोटीन काढून देत आहे. म्हणजे तुमचे मसल्स वीक व्हायला लागतात, तुम्हाला वीकनेस यायला लागतो, तुम्हाला प्रचंड क्रेविंग्स यायला लागतात. बिकॉज बॉडी नीड्स कार्ब्स. त्यांना पेट्रोल येते. कार्ब्स जर घेतले नाही तर प्रॉब्लेम येईल. मग म्हणून साखर खायची का नाही? मग म्हणून जे खायचंय हे आपल्या आईवडिलांनी आपल्याला शिकवलंय. म्हणजे पोळी खायची, भाकरी खायची, भात खायचा, हे आपल्या शरीराला तेवढंच आवश्यक आहे. कारण ते जे कार्ब्स आहेत ते कॉम्प्लेक्स कार्ब्स आहेत. म्हणजे त्याच्यामध्ये फायबर्स आहेत, प्रोटीन्स पण आहेत, विटमिन्स पण आहेत आणि मिनरल्स पण आहेत. बरोबर. त्या कॉम्प्लेक्स कार्बला तुमच्या शरीरात जेव्हा प्रवेश मिळतो तेव्हा तो मेंदू शांत होतो. गट आणि ब्रेन ॲक्सिस जो म्हणतो आपण, हा ब्रेन आहे माझा, हे गट आहे माझे, हा जो ॲक्सिस आहे, हा ॲक्सिसला जर का व्यवस्थित सिग्नल गेले तर आपलं पोट पण शांत राहतं. पोट शांत राहिलं की ही सगळी वखवक बंद होते. मग हे लोकांचे प्रोटीनचे फॅट्स पण बंद होतात. शेवटी तुम्हाला खाल्ल्यानंतर समाधान हवंय हो. तुम्ही म्हणजे जर तुम्ही प्रोटीनसाठी खात असाल तर तुम्ही औषध घेताय. तुम्हाला औषधाची नाही, तुम्हाला आहाराची गरज आहे. जसं मी म्हटलं की अन्न वस्त्र निवाळामध्ये तुमचं अन्न हे पहिलं आहे आणि तुम्ही मग जर का सगळंच औषध म्हणून खात असाल तर मग जगताय कशासाठी? पहिलं समाधान जे मिळतं खाण्यानं ते म्हणजे आपण आत्मा तृप्त होतो. त्याचा पण विचार करा. कारण तो जर तृप्त राहिला नाही तर तुम्हाला बाकीच्या कशालाच काही उपयोग नाही आहे. म्हणजे तुम्ही फक्त प्रोटीन जगण्यासाठी म्हणून प्रोटीन खात असाल तर तसं करू नका. तुम्हाला तो पूर्ण भाग म्हणून तुम्हाला प्रोटीन घ्यायचं आहे, ज्या पर्सेंटेजमध्ये सांगितलं आहे त्या पर्सेंटेजमध्ये. आणि हे कसं होतं तर सर, म्हणून आपल्याला लहानपणापासून काय शिकवलं आहे की भाकरीबरोबर भाजी खायची, बरोबर आहे, डाळीबरोबर भात खायचा, हे कॉम्बिनेशन दिलं आहे. मग त्याच्यामध्ये तुमचे हेच काही कार्ब आहेत, कॉम्प्लेक्स कार्ब आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला भाजीतलं पण प्रोटीन मिळतं आहे, त्याच्यामध्ये त्यातले मिनरल्स मिळतात, विटमिन्स मिळतात आणि सगळं कॉम्बिनेशन म्हणून तुमचा आहार कसा झाला? ओके झाला. बरं, पोळी करताना, भाजी करताना तुम्ही फोडणी देताय. फोडणी काय तेलामध्ये तळता का? नाही, फोडणी येते. जेवढं तुम्हाला 10% ते 15% म्हटलंय तेवढं तेल जर त्याच्यात घातलं तर तुम्हाला ते फॅट पण मिळणार आहे, तुम्हाला प्रोटीन पण मिळतंय, तुम्हाला कार्ब पण मिळतंय, बरोबर आहे. एक पालकाची जुडी जी तुम्ही स्मूदीमध्ये टाकता, बरोबर आहे, त्या स्मूदीतला पालक तुम्हाला आवडतो
का मस्तपैकी भाजी त्याची जी केलेली असते, पालकाची जी भाजी करतो आपण, ती तुम्हाला भाकरीबरोबर किंवा पोळीबरोबर खायला आवडते, हे तुम्ही ठरवा. आणि जे तुम्हाला आत्मिक समाधान देत असेल ते तुमचं अन्न आहे. अगदीच. हा एक खूप तुम्ही महत्त्वाचा मुद्दा सांगताय, की मन पण शांत व्हायला पाहिजे. तुम्ही जे खाताय मन भरलं पाहिजे. प्रश्नच नाही. आणि तुम्ही चुकीच्या गोष्टींनी भरू नका फक्त. हम्म, म्हणजे मी मन भरायला सांगते, वेफर्स खाऊन आमचं मन भरतंय, हे चुकीचं आहे. हम्म, हम्म. पहिल्यापासून काय दिलंय तुम्हाला? तुम्हाला खायचं आहे ना, तर तुम्ही वाळवण करतो ना आपण. आता उन्हाळ्यात कितीतरी लोक करतात, हो. बरोबर आहे. अगदी मला वाटतं गृहोद्योग वगैरे त्याच्यावरतीच चाललेले आहेत, की ते तुम्ही केक काय म्हणता, बटाट्याचे वेफर्स करतात, कुरडई करतात, पापड करतात, जे वर्षभर तुम्हाला, आता पुढचा जो येणारा ऋतू आहे तो पावसाळा आहे, त्याच्यात तुम्हाला काही मिळणार नाही एवढं. मग इकडचं साध्य इथं साठवलेलं वर्षभर पुरतंय तुम्हाला. त्याच्यामध्ये कुठलंही प्रिझर्वेटिव्ह वापरत नाही आपण. खरंय. सांगा, तुम्ही जे घरी तयार करताय, वेफर्स तयार करतात, काय प्रिझर्वेटिव्ह वापरता तुम्ही? काहीच नाही वापरत आहे तुम्ही. आणि त्याचं प्रमाण पण आपल्याला ठरवून दिलंय. म्हणजे आपण सणासुदीला तेलकट खात होतो, सणासुदीला तळलेलं खात होतो, सणासुदीला तो आपला आहार होता. आपण आता जेव्हा उठतोय तेव्हा काही खातोय. हम्म, असं करण्याची गरजच नाहीये. सगळं सांगितलेलं आहे, वाचणार कोण? हम्म. मी हे सांगते, हे काही फार मोठं सत्य नाहीये. 5वी, 6वी, 7वी, 8वी, 9वी, 10वीचं पुस्तक काढा, सगळं मिळेल तुम्हाला. आणि खोटं वाटेल तुम्हाला, आम्हाला MBBS होईपर्यंत आमच्या करिक्युलममध्ये PSM नावाचा एक प्रिव्हेंटिव्ह सोशल मेडिसिन नावाचा एक सब्जेक्ट आहे. त्याच्यामध्ये आम्हाला 2 चॅप्टर्स न्यूट्रिशनवरती असतात आणि त्याच्यावरती 2 शॉर्ट नोट. याच्या व्यतिरिक्त आम्हाला न्यूट्रिशनमधलं काहीही कळत नाही. बरं. गोंधळ का निर्माण होतोय? हम्म, ज्या न्यूट्रिशनिस्ट आहेत हो त्यांना शारीरिक म्हणजे इकडचं ज्ञान नाहीये, मेडिकलचं, हो बरोबर आहे. हो. आणि जे मेडिकलवाले आहेत त्यांना इकडची डेप्थ माहिती नाहीये. मग ती दोघं पॅरलल सांगतायत, पण त्या दोघांना एकत्र यायची गरज आहे. हम्म, खरंय. हे कधी कळलं? जेव्हा मी प्रॅक्टिस सुरू केली, मग मला रिपोर्ट्स पण कळत आहेत पेशंटचे आणि मला त्याची न्यूट्रिशन नीड पण कळतीये. आणि म्हणून मी ते दोघांना एकत्र घेऊन चाललेली आहे. हे दोघं पॅरलल फिरत असतात. ह्यांना माहिती नसतं इकडे काय चाललंय, यांना माहिती नसतं इकडे काय चाललंय. म्हणून म्हणजे माझी ही सिन्सिअर रिक्वेस्ट राहील, की पुढच्या करिक्युलममध्ये सुद्धा, मेडिकल करिक्युलम असू देत किंवा कोणतेही करिक्युलम, ह्या दोन्हीचा सांगड घालणारा सिलेबस जर का मिळवलात तर ह्याची आत्ता सगळ्यात जास्त गरज आहे. कारण करोनानंतर इन्फेक्शियस डिसीजेस खूप कमी झालेत. हे सगळे नॉन इन्फेक्शियस आहेत. ओबेसिटी, डायबिटीज, हो. थायरॉइड, PCOD, ह्या नाही. काही मला झाला म्हणून तुम्हाला होतोय का? नाही. तेच डिसीजेस आपल्याला ट्रीट करायची वेळ आली आणि त्याच्यासाठीच प्रॉपर डॉक्टर्स तुम्हाला जर मिळाले तर तुम्हाला हे असलं जे काय तुम्ही फॅड चालू केलंय हे नक्कीच कमी करायला तुम्हाला मदत मिळणार आहे. अजूनही सांगते, मी प्रोटीनच्या विरोधात नाही. बरोबर. जे लोक कमेंट्स करतायत त्यांनी, पण प्रत्येक गोष्टीला प्रमाण असणं गरजेचं आहे. नाहीतर तुमचं चांगलं पोषण मूल्य आहे याला तुम्ही मुक्ताय. पण मग प्रोटीनचा विषय निघालाच, आपण इतकं बोलतोय तर त्याचा तुकडा पडू आधी आणि मग आपण आपल्या आपण ठरवलेलंच आहे ना आज. महाराष्ट्रीयन आहार, आपला जो काही आहार आहे, आपल्या आता मॅक्सिमम प्रेक्षक हे महाराष्ट्रीयन आहेत, तर जे काही आपण पोळी भाजी, भात, वरण, खिचडी मुगाच्या डाळीची खातो, तर ते खूप अंडररेटेड व्हायला लागले दिवसेंदिवस, की हे पुरेसं नाही आहे. अनेकांना रोज जेवताना ही भीती आहे की मी जे खातोय त्यातनं माझी न्यूट्रिशनची जी नीड आहे ती भागते का. तर ही जी काही प्रोटीनची चर्चा आहे, तर रोजच्या आहारातनं आपल्याला जितकं गरजेचं आहे शरीराला आवश्यक, म्हणजे व्यायाम करत असेल एखादा मनुष्य किंवा नसेल, तर ती भागते का. आता तुमच्या ICMRच्या व्हॅल्यूनुसार त्यांनी जे सजेस्ट केलं आहे तसं 0.8 मिलीग्रॅम पर ग्रॅम असं प्रोटीन आपल्याला लागतं आहे. पूर्वी 1 होतं, आता 0.8 वरती आणलं आहे. म्हणजे साधारण 60 किलोचा माणूस आहे, त्याला एक 50 ग्रॅम प्रोटीन लागतं, बरोबर आहे. जर तुम्ही 3 मील व्यवस्थित घेत असाल, सकाळचा नाश्ता घेताय, दुपारचं जेवण घेताय, रात्रीचं जेवण घेताय, तर त्याच्यामध्ये प्रत्येक मीलमध्ये तुम्हाला साधारण एक 15 ते 20 ग्रॅम जर प्रोटीन मिळालं तर तुमची नीड सफाईस होते. त्याच्यावरती जी लोक खूप जास्त एक्सरसाइज करतात, 1-1, 2-2 तास ते जिममध्ये असतात किंवा स्विमिंगसारखं खूप हेवी एक्सरसाइज करतात, बॅडमिंटन आहे, हे असे हेवी एक्सरसाइज करणाऱ्यांना ॲडिशनल म्हणजे 1 ग्रॅम पर केजीने घेतलं तरी चालणार आहे. एक 10 ते 20 ग्रॅम प्रोटीन त्यांना जास्त लागतं. मग त्यांना काय, आपण एरवी तुम्ही काय आहारामध्ये 4-4, 5-5 अंडी खाल का? नाही. मग त्यांना हे ॲडिशनल प्रोटीन म्हणून आयदर तुम्ही जर का नॉन व्हेजिटेरियन असाल तर तुम्ही अंडं घेऊ शकता. त्याच्यानंतर चिकन आहे तुम्हाला, फिश आहेत तुम्हाला, रेडमीट आहे. रेडमीटला फक्त मी थोडंसं कमी महत्त्व देते कारण त्याच्यात सॅच्युरेटेड फॅट पण जास्त आहे आणि
ॲट एज इन्क्रीजेस जसं होतं तसं ते मग तुम्हाला कोलेस्ट्रॉल वाढवायला पण मदत करतं. म्हणून मी रेडमीटवरती फार जास्त भर देत नाही. तर हे ॲडिशनल रिक्वायरमेंट म्हणून तुम्ही ह्या गोष्टींची क्वांटिटी वाढवली तरी होतं. आणि युज्युअल ताटामध्ये जे तुम्ही जेवताय आता, जर त्याच्यामध्ये तुम्ही चांगला ब्रेकफास्ट घेतलास, थोडेसे ड्रायफ्रूट घेतलेत, दुपारी भाजी पोळी सॅलड ताक असं घेतलं तुम्ही, संध्याकाळी पण तुम्ही जर का भात खाल्लात त्याच्याबरोबर वरण असेल किंवा त्याच्याबरोबर परत तुम्हाला थोडंसं सॅलेड, थोडंसं तुम्ही दहीसारखं गोष्टी घेतला तर तुम्हाला 40 ते 50 ग्रॅम प्रोटीन आरामात मिळतं. जे सफिशियंट आहे. हां. आणि माझा पेशंटला एकच प्रश्न असतो, विदाऊट सीइंग एनी रिपोर्ट्स, हं. तुम्ही फक्त स्वतःशी टॅली करून बघा, तुम्हाला हे करताना भूक झाली नाही पाहिजे, हं. चिडचिड हं. झाली नाही पाहिजे आणि तुम्हाला वीकनेस नाही आला पाहिजे. ओके. हे सगळ्यात जास्त, सगळ्यात भन्नाट बायोकेमिकल पॅरामीटर्सच्या तोडीला देणारी उत्तरं आहेत. म्हणजे तुम्ही व्यवस्थित चाललेला आहात. पण एखादी गोष्ट जाताना तुम्हाला जर का असं वाटत असेल, की मी हे करतोय पण मला दिवसभराचा उत्साहच राहत नाहीये, मला वीकनेस येतोय, मला सारखं चिडचिड होतीये, देन यू आर गोइंग बाय रॉंग पाथवे. तुम्हाला थोडं अलीकडे येऊन परत तुमचा मार्ग बदलावा लागणार आहे. ओके. 3 गोष्टी, काही कुठल्याही प्रोटीन, कार्ब, फॅटच्या भानगडीत न पडता या 3 वरती तुम्ही कॉन्सन्ट्रेट करा. आणि फॅटबद्दल म्हणत असाल तर जी लोक फॅट फ्री झाली आहेत ना, म्हणजे ऑइलच नाही खायचं आपल्याला काय, म्हणजे ते आपण जे फोडणी वगैरे, ते फोडणी बिडणी नाही द्यायची, ते पाण्यात भाज्या करायला लागलेत आता लोक. बापरे. हो, फॅट नको म्हणे. अंड खाल्लं तर येलो काढून टाकायचं, येलो नाही खायचं, त्याच्यात ते कोलेस्ट्रॉल वगैरे हो, असतं. हो, हो. जर तुमचं कोलेस्ट्रॉल तिथे मिळालंच नाही तर तुम्हाला धक्का आहे. शरीरातल्या पेशी ज्या आहेत त्या सगळ्यांचं मेम्ब्रेन जे आहे हे तुमच्या कोलेस्ट्रॉलने बनलेलं आहे. म्हणजे गुड कोलेस्ट्रॉल पण आवश्यक आहे शरीराला. हे बदनाम जे झालेले आहेत काही काही घटक, की करूच कोलेस्ट्रॉल नका वाईट. बदनाम. जे बदनाम केलेली लोक आहेत ना तीच भोगतायत ही सगळी फळं आता. मग आता हे कोलेस्ट्रॉल तुमच्या सगळ्या स्टिरॉइड हॉर्मोनला, म्हणजे आता आला तुमचा टेस्टेस्टेरॉन, हं. कोलेस्ट्रॉलच घेतलं नाही तर टेस्टेस्टेरॉनचं प्रोडक्शन कसं होणार आहे? हं. जिम मधल्या पोरांना सांगा जर आहे की तुम्ही फॅट घेतलंच नाहीये तर तुमच्यामध्ये ती निर्मिती कुठून करणार आहे तुम्ही? जर का तुम्हाला फॅट फ्री खायचंय सगळं, दूध घेतलं तर वरचं साय काढून टाका, बरोबर आहे. अंड घेतलं तर आतलं पिवळं काढून टाका. किंवा काही खायचं म्हटलं की त्याला फोडणी नको देऊ, फोडणी दिलं की प्रॉब्लेम येतो. मग हे मिळणार कुठून आहे? आहारातूनच मिळणार आहे. ते घेतलं नाही तर मग हे सगळे आता स्पर्म काउंट कमी होत आहेत, हे कमी होत आहेत, मग मुलं वैतागायला लागलेली आहेत. आणि हे फॅट ही प्रत्येक गोष्टीला अवलंबून असतं. फॅट सोल्युबल विटमिन्स आपल्या शरीरात घेण्यासाठी विटॅमिन ए, डी, ई आणि के ही 4 विटमिन्स असे आहेत की तुम्ही जर फॅट घेतलं नाही तर ते येणार कुठून? त्यांचा मार्गच बंद करताय तुम्ही. बरोबर. हे का कळत नाही आहे लोकांना? हे सायन्स आहे. हे काय मी माझ्या मनाचं सांगत नाही, पुस्तकांमध्ये दिलेलं आहे, फक्त ॲप्लिकेशन करायचं आहे. मग हे का लोकांना फॅट फ्री करायला जात आहेत मला कळत नाही आहे. आणि हे सगळं देऊन त्यांचं कोलेस्ट्रॉल कमी होतं. कारण कोलेस्ट्रॉल शरीरामध्ये पण तयार होतं आणि बाहेरूनही घेतलं जातं. तुम्ही बाहेरून जर का ते घेतलं नाही तर तुमचं शरीर ते तयार करतं आणि मग ते चुकीच्या पद्धतीने तयार झालं की तुमचं कोलेस्ट्रॉल वाढतंय विदाऊट एनी फॅट इन्क्रीज इन द डाएट. डॉक्टर प्रणिता यांना देहबनच्या एपिसोडमध्ये बोलवण्याचं एक खास कारण पण आहे की प्रणव सखदेव याला आपण याआधी देहबनवर बोलवलेलं आणि त्या एपिसोडला तुम्ही सगळ्यांनी भरभरून प्रतिसाद दिला. प्रणवनी 11 महिन्यात 26 किलो वजन हे कमी केलेलं आणि योगायोगानं त्यांनी प्रणिता मॅडमकडेच ट्रीटमेंट घेतलेली. त्यामुळे आम्हाला ज्या शेकडो कमेंट्स आल्या त्या एपिसोडवर त्यात अनेकांचं म्हणणं होतं की प्रणिता मॅडम नेमकं काय सांगतात, त्यांचा डाएट प्लॅन काय असतो, तर ते आम्हाला सांगा, त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर द्या. त्यामुळे त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देण्यापेक्षा आपण खुद्द प्रणिता मॅडमलाच इन्व्हाइट केलेलं आहे. तर मॅडम आता आपण वेट लॉसकडे जाऊया की वेट लॉसची हेल्दी प्रॅक्टिस काय असते. कारण अनेकदा अशा जाहिराती बघायला मिळतात की 1 महिन्यात 30 किलो वजन कमी केलं किंवा पोस्ट पण असतात अशा. तर हेल्दी प्रॅक्टिस काय आहे नेमकी वेट लॉसची? जसं तुम्ही प्रणवचं उदाहरण दिलं की 11 महिन्यात 26 किलो वजन कमी केलं, म्हणजे साधारणपणे तुम्ही मंथली जर विचार केला त्याचा तर त्यांनी 6 महिन्यात ऑलरेडी 18 किलो कमी केलेलं होतं. म्हणजे 6 त्रिक 18 बरोबर आहे. 1 महिन्यात 3 किलो कमी केलं आहे. हो. साधारणपणे रेशो आपण असा धरायचा की महिन्याला तुम्ही 3 ते 4 किलो. बरं. हे सगळ्यात हेल्दी वेट लॉस आहे. पण माझ्याकडे असे पण रिझल्ट्स आहेत ज्यांनी 2 महिन्यात 11 किलो पण वजन कमी केलेलं आहे. बरोबर. पण तेव्हा त्यांचं बेसिक वजन खूप जास्त असतं. ओके. म्हणजे तो माणूस जर का 6 फूट आहे त्याचं आयडियल वजन आपण म्हणतो 180 उंची असते, बरोबर आहे. 80 ते 90च्या दरम्यान असणं. जर तो 132, 127, 130 किलो असेल
तर त्याच्यामध्ये जे फॅट आहे ते खूप जास्त आहे. सो ॲट दॅट टाइम युअर बॉडी अलाउज युअर फॅट लॉस रॅपिडली. ओके. मग अशा केसमध्ये इट इज नॉर्मल. मग खूप काही मोठं त्याच्यामध्ये चूक नाही आहे, पण त्याचं बेसिक वजन किती आहे, त्याची नीड किती आहे, आणि मग त्याला कितीच्या रेटने वेट लॉस करायचा आहे हे आपण ठरवतो. अच्छा. कुठेही जाऊन आपण घोड्यावरच्या लगामासारखं ते कमी करत बसत नाही, कारण वेट लॉस हा सस्टेनेबल असेल तरच तो तुम्हाला टिकवता येतो. मग तुम्ही किती रॅपिडली जर का तो कमी केला तर तो सस्टेनेबल शक्यतो राहत नाही. म्हणजे कोणाला की 90 ज्याचं आयडियल वजन तुम्हाला 72 ते 80 पाहिजे किंवा 75 ते 80 पाहिजे, त्याचं आत्ता 90 आहे, त्याला जर का तुम्ही झपाट्यानं खाली आणलं तर तो सगळाच लॉस करतो. हो. मग न्यूट्रिशनल डेफिशियन्सीज पण होतात. पण तोच जर का 127 किलो आहे आणि मग मी त्याला 100च्या आत घेऊन आलेली आहे एक 3-5 महिन्यात, तर इट इज ओके, कारण त्याला ते अलाउडच नाही आहे, तेवढं फॅट त्याच्या बॉडीला नकोच आहे, म्हणून बॉडी अलाउड करते त्याला आणि तो फॅट फास्ट कमी करतो. पण ज्यांचं एवढं टार्गेट नाही आहे पण वजन कमी करणं गरजेचं आहे, त्यांना मी साधारणपणे महिन्याला 3 ते 4 किलो हा रेशो देते. किंवा माझ्याकडे आता 45 एक 52 वर्षाच्या महिला आल्या, बरोबर, त्यांना थायरॉइड आहे, त्यांचा मेनोपॉज झालेला आहे, म्हणजे दोन्ही गोष्टी ज्या आहेत त्या हॉर्मोनली डिस्टर्ब आहेत. मग अशा वेळी त्यांचा वेट लॉस खूप फास्ट नाही होत, कारण मेटाबॉलिझमच डॅम्पन झालेलं आहे. मग त्यांना 2.5 ते 3 किलो जरी दर महिन्याला कमी झालं तरी इट इज मोर ॲक्सेप्टेबल. इवन मी तुम्हाला सांगते, जो माणूस प्री डायबेटिक आहे त्याने 5 किलो जरी त्याचं वजन कमी केलं, जर तो जास्त ओव्हरवेट असेल, तरी त्याचा डायबिटीस रिव्हर्स होतो, असं पण बघितलेलं आहे. बरं. मी 5% नाही म्हटलं 5 किलो जरी कमी केलं तरी सुद्धा होतो. म्हणजे कुठल्याही पद्धतीनं तुम्हाला तुमचं फॅट कमी करता आलं. मी फॅट हा शब्द नेहमी वापरते इथे, मसल नाही वापरते. आणि हे कसं ओळखायचं, एनी डाएट वेन यू स्टार्ट, तुम्हाला 3 गोष्टी गरजेच्या आहेत, की तुम्हाला भूक होत नाही ना ते करताना, तुम्हाला चिडचिड येते, की तुम्हाला विकनेस होतोय, देन यू आर ऑन द रॉंग पाथवे, तुम्हाला मार्ग बदलावा लागेल. बिकॉज दॅट इंडिकेट्स यू आर नॉट लुझिंग फॅट, यू आर लुझिंग युअर मसल्स. ओके. मग तिथे तुम्हाला कुठल्याही बायोकेमिकल टेस्ट करायची गरज सुद्धा पडत नाही. या 3 गोष्टी स्वतःशी जे कोणी हे बघत असतील आणि जे कोणी फॅट लॉस करत असतील, फक्त हे 3 प्रश्न स्वतःला विचारा, की आर यू ऑन द राईट पाथ ऑर यू आर गोइंग ऑन द रॉंग डिरेक्शन. मॅडम, एक तुम्ही सस्टेनेबल हा महत्त्वाचा शब्द वापरलात, तर म्हणजे कमी केलेलं वजन टिकवणं हे अनेकांना आव्हान ठरतं. कारण वजन कमी करा म्हणलं की पहिल्यांदा साखर बंद करा, मैदा बंद करा, ड्रिंक्स बंद करा, बाहेरचं खाणं पूर्णतः बंद करा, असे सगळे अनाहूत सल्ले मिळायला लागतात आणि कुठेतरी मन ते ऐकत नाही. कारण रोजची चहा कॉफी, सगळ्यात पहिला प्रश्न हा असतो की रोजचा चहा कॉफी प्यायचा का तोही बंद करायचा. आणि मग जितकं मन मारून आपण ते करायला लागतो, निग्रह असतो मनाचा की नवीन वर्ष सुरू झाले, मी आता हे करणारच आहे, माझा वाढदिवस आहे, मराठी नवीन वर्ष आत्ता सुरू झालं आहे, पण तो निग्रह एक 8-15 दिवस डोक्यावरून पाणी महिनाभर टिकतो आणि नंतर परत पहिले पाढे 55 होतात. तर ते मन न मारता वजन कमी केलेलं टिकवता येतं का? त्यासाठी काय तुम्ही नुसके सांगू शकाल का काही? हो, 400% नाही 500% टिकवता येतं. बरं. पहिल्यांदा आपला स्वतःला एक प्रश्न विचारायचा की आपण वजन कमी करतोय, बरोबर आहे, पण आपल्याला ह्या 3 गोष्टी होऊ द्यायच्या नाही आहेत. कुठल्या? भूक, चिडचिड आणि वीकनेस, बरोबर आहे. या 3 गोष्टी जर होत नसेल आणि मी काहीतरी छान करत असेल तर ते चालू ठेवावं, असं माझं म्हणणं आहे. पण याचा अर्थ नाही की तेवढंच चालू ठेवायचं आहे, तुम्ही बाकीच्या गोष्टी पण घेऊ शकता. मग तुम्हाला कॅलरी बॅलन्स करता आली पाहिजे, बॅलन्स डाएट घेता आला पाहिजे. म्हणजे समजा आता तुला वाटलं की चहाला सोडू दे, मरू दे, मी आज पाणीपुरी खाणार, खाऊ दे, काय प्रॉब्लेम नाही आहे. पाणीपुरी खाल्ल्यानंतर मन समाधान होत आहे ना, हा भुकेचा विषय नाही आहे. आता मनाचं समाधान, पाणीपुरी हे माणूस भुकेसाठी खातच नाही, भूक लागली म्हणून पाणीपुरी खात नाही, पाणीपुरीची इच्छा होते म्हणून माणूस पाणीपुरी खातो, हे मान्य करा, बरोबर आहे. मग तिथे खाल्ली, एक पाणीपुरी खाऊन घेतली, एका पाणीपुरीत साधारण 300 ते 400 कॅलरीज आहेत, बरोबर आहे. एक मील आपण 500 कॅलरीचं घेतो. मग ती पाणीपुरी तुम्हाला खायची पण आहे, तुम्हाला छान पण वाटतंय, मग पोटात बाकीचं टाकायची गरज नाही आहे. थोडंसं लंघन केलं, संध्याकाळी काही खाल्लं नाही, जिरून जाते पाणीपुरी. जगण्यासाठी पण खायला पाहिजे ना कधीतरी. प्रत्येक गोष्ट कार्ब्स, प्रोटीन आणि फॅटमध्ये कन्वर्ट केली तर मेलोच. आणि असे मारतात लोक भरपूर, कारण नंतर इतके फ्रस्ट्रेट होतात, सगळं बाजूला ठेवतात आणि काहीतरी जाऊन बका बरं वाटते, आता सांगा नियम कधी ऐकतात? जेव्हा तुमचं डोकं शांत असतं, पोट शांत असतं, तेव्हा नियम ऐकतात.
पण मग हे कॉम्पेन्सेशन ज्यांना जमतं ना, ही सगळी लोक सस्टेनेबल वेट लॉसमध्ये गेलेली आहेत. आणि हे तुम्हाला सगळं आपल्या इन्स्टा FB वरती बघायला मिळतं, कारण त्यांना तो पिरियड पण दिला जातो. नुसतंच वजन कमी केलं आता संपलं नाही, त्यांना त्या पिरियडमध्ये पण ठेवलं जातं की जिथे तुम्हाला ह्या सगळ्या चुका करायच्यात आणि तरी पण तुम्हाला तुमचं वजन कॉन्स्टंट ठेवायचं आहे. मग तुम्हाला कशाला काय कॉम्पेन्सेट करायचं हे जर कळलं आयुष्यात तर काहीही प्रॉब्लेम नसतो. 17 किलो वजन कमी केलंय मी, उद्या चाललोय ते आपली सगळ्यात भन्नाट ट्रिप असते कोकणातली. हो. आता कोकणात जाऊन काय डाएट करणार आहे का तुम्ही? वेड्यात काढतील ना लोक तुम्हाला. मला फिश खायचा आहे तिथे, आत्ता गेलो तर आंबे खायचे तिथे, आणि मग तिथे ती तांदळाची भाकरी असते ती खायची. जगण्यासाठी खायचे, काही प्रॉब्लेम नाही. 17 किलो वजन कमी झालंय, आल्यावरती किती वाढलेलं असेल वाढून वाढून. समजा सगळं मनापासून खाल्लं, मनसोक्त एखाद दुसरा किलो वाढलेला असेल, 2 किलो धर, बरोबर आहे. पण जेव्हा हे 17 किलो कमी करण्याचं ट्रेनिंग देतो तेव्हा काही नियम पाळून आल्यानंतर जरी वेट लॉस केलात तुम्ही, परत जागेवरती आलात तरी संपला ना, वसूल आहे. खरंय. लोक काय करतात, आता 17 वाढले, 17 केले पण 2 किलो वाढलं, आता काय करायचं? मग हे असंच कशाला? जिथे डोळे उघडलेत ना, आता 2 किलो वाढले, बाबांनो परत जा. कसं जायचं मार्ग सांगितलेला आहे. परत 17 झालं की झालं काम. म्हणजे तुमचं वजन कमी करून झालं, तुमचं सस्टेनेबल झालं, तुम्हाला मजा पण करता येते, तुम्हाला मनासारखं पण जगता येते. अजून काय पाहिजे लाईफमध्ये? थोडक्यात तुम्ही जे काही खाताय किंवा डाएट तुमचं जे काही आधीपासून जे पूर्वापार सुरू आहे ते पूर्ण बंद करण्याची गरज नाहीये. नाही, आणि करा पण. मी तर म्हणते कराच. म्हणजे तुम्ही जेव्हा आपटाल, 2 किलो वजन वाढवताल, मॅडम आता काय करू म्हणताल, आणि मी परत जर नियम सांगून ते मागे आलं की तुम्ही पुढच्या लाईफ भर कधीच तुमचं वाढून देत नाही वजन. आणि वाढलं तर कमी कसं करायचं हे पण लोक मला मेसेज करतात. 2 किलो वाढवलं होतं, खाऊन पिऊन आलं होतं मस्त सगळं, पण आलो एक 15 दिवस व्यवस्थित फॉलो केलं, परत जागेवरती आलो, आता पुढच्या ट्रिपला जाताना बिंदास जाईल. राईट. मॅडम, इथे एक मुद्दा असा येतो की फास्टिंग किंवा इंटरमिटंट फास्टिंग हे पण हल्ली त्याचं पण एक प्रमाण वाढते, किंवा उपवास हे आपल्या कल्चरमध्ये पण पूर्वीपार आहेच आहेत. आलेच आहे. तर त्याच्याबद्दल काय सांगाल? म्हणजे लंघन हा जो शब्द मगाशी तुम्ही वापरलात तर ते किती गरजेचं आहे? हां, मला सांग, टाईप्स ऑफ डाएटमध्ये तुला काय काय माहिती आहे? इंटरमिटंट फास्टिंग माहिती आहे, हो. बरोबर आहे. त्याच्यानंतर कीटो डाएट माहिती आहे, हो. माहिती आहे. त्याच्यानंतर 2 टाइम्सवाला आपला जो मील आहे, हो, ते तर खूपच फेमस डॅश डॅशवाला डाएट, बरोबर आहे, हे माहिती आहे. त्याच्यानंतर दर 2 तासांनी खा, ते पण माहिती आहे. जगात कुठलीही डाएट कर, कुठलीही कर, जिथे कॅलरी बॅलन्स नसतो तिथे वेट लॉस होत नाही, हेल्दी वेट लॉस होत नाही. तुम्हाला कॅलरी बॅलन्स हा ठेवला नाही, डेफिसिटमध्ये थोडंसं का होईना ठेवलं नाही तर होत नाही. काही पण कर, सगळ्यांनी त्यांची कॅल्क्युलेशन्स जे आहेत ना कमेंटमध्ये टाका. मी सांगते शक्यच नाही. तुम्हाला थोडा तरी कॅलरीमध्ये डेफिसिट ठेवावा लागतो, पण तो डेफिसिट ठेवताना असं करू नका की रोज काकडी आणि गाजर खातोय, एवढं मोठं खातोय, बरोबर आहे, आणि ते खाऊन मी वेट लॉस केलेला आहे. ते रोज एवढं काकडी गाजर तुम्ही सस्टेन ठेवू शकता का? नाही. त्याची कॅलरी समजा एवढं घेतलं, 2-4 असे दाखवतात लोक मला, हे असलं डाएट, असं एवढं मोठं सॅलड घेतलेलं असतं आणि ते सॅलड रोज खायचं, आणि त्याने काय होणार आहे? अति फायबर्स. कुठल्याही गोष्टीचा अतिपणा केलात की तुम्हाला ते मातीतच नेऊन ठेवणार आहे, ते तुम्हाला टिकवता येणारच नाही. ते अति फायबर इनडायजेशन करतात, चांगल्या गोष्टींना ॲब्झॉर्ब होऊ देत नाहीयेत. बरं, ते पोट काय आपलं गाई म्हशीचं नाही आहे ना, 4 कप्प्यांमध्ये साठवलं जातं आणि मग रवंथ केलं जात आहे, असं नाही आहे ना. मग ते तेवढ्याच बिचारे एवढ्या स्टमकमध्येच जाणार आहे. ते ओरडतं रे, हे काय करताय तुम्ही मला म्हणून. बरोबर. वेट लॉस करताय ते, पण हे सगळ्या गोष्टी सुरू होतात, सगळं पोट डॅमेज होतं. हे स्मूदीमध्ये पण होतं. तुम्ही जर का स्मूदीमध्ये जर का काही करायला गेलात आणि त्याच्यामध्ये भरपूर भाज्या, कच्च्या भाज्या घालतो ना आपण त्याच्यामध्ये, ते सेल्युलोज आपल्याला डायजेस्टेबल होत नाही एवढं. ते सगळं तुम्हाला स्टमक अपसेट करतं, डायरिया करतं, सगळं पोट बिघडून टाकतं. बरं, ते करताना अजून एक गंमत होते, नवरा बायकोची भांडणं होतात. रोज उठून एवढं सगळं निवडी करून ते करायचं. सकाळी इथे नाश्ता करायला वेळ नसतो, मुलांचे डब्बे करायला वेळ नसतो, आणि इकडे नवरा म्हणतो स्मूदी करून दे. काय करावं? ते भांडण करत बसतात. त्यापेक्षा त्यातल्या निवडलेल्या भाज्यांमध्ये नसतं, लसणाची फोडणी घाला, मुगाची डाळ टाका, थोडे दाण्याचं कूट घाला, एक छान चमचमीत भाकरी करा, आणि त्याच्यावर ती भाजी लय भारी वाटतं. करून बघ तू. स्मूदीपेक्षा इकडं जर तुला भाजी भाकरी खाल्लेली ना, खूप भारी वाटतं. आणि फ्रूट खायचे ना, मग खा ना, ते ॲपल चिरा खा, आंबा चिरून खा, कोण नाही म्हणते तुम्हाला. त्याचे ज्यूसेस कशाला पाहिजेत? ज्या लहान मुलं जी जाड आहेत ज्यांच्या घरामध्ये, त्यांनी फक्त त्यांचं ते फ्रूट ज्यूस आहेत ना, ते बंद करून टाका. बरं. एवढी एक गोष्ट तुम्ही पहिल्यांदा, कुठलेही ज्यूस द्यायचे नाहीत त्यांना फ्रूटचे.
कारण फ्रूटमध्ये काय असतं, फ्रक्टोज असतो. फ्रक्टोज तुमच्या लिव्हरमध्ये जातो आणि तो फॅट म्हणून तयार होतो. लहान मुलामध्ये फॅटी लिव्हर हो. जे तयार होते, ह्याच्यासाठी पहिली गोष्ट त्यांचं काही कमी करायचं असेल तर पहिलं आधी ते तुम्ही ज्युसेस बंद करा. टेट्रा पॅक ज्युसेस, इतकं फॅड वाढलंय ना ते ज्युसेस प्रकरणाचं. जरा कोणी रडायला लागलं की ते असं काहीतरी बाटल्या आणून ठेवायच्या त्या फ्रीजमध्ये. हो, हो. आपणच चुकतोय. हम्म, हम्म. आपणच धडे घ्या. खूप सोप्या गोष्टी आहेत ज्या आपण करू शकतो आणि आपण केला, तुम्हाला पण तर फायदा होणार आहे त्याचा. जर तुमच्या टेबलावरती पाकिटं नसतील तर तुम्हाला पण ते फास्ट फूड खायची इच्छा होणार नाही, मुलांना पण होणार नाहीये. तुम्ही सुधारलात की मुलं सुधारणार आहेत. करेक्ट. त्याच्यामुळे पॅरेंटिंग पण खूप गरजेचं आहे या सगळ्या गोष्टी. मॅडम, हा एक खूप महत्त्वाचा विषय तुम्ही काढलेला आहे की लहान मुलांमधली वाढती ओबेसिटी. म्हणजे प्रत्येक एक्सटेंडेड फॅमिलीजमध्ये आज एक दोन मुलं अशी दिसत आहेत की जे ओबेस आहेत आणि त्यांचं वय खूप लहान आहे आणि मग त्यातनं लाईफस्टाईल डिसीज पण लवकर होण्याची शक्यता वाढते, डायबिटीज, BP, हार्ट डिसीज पण इव्हन. तर ह्याच्या मागची कारणं फक्त हेच आहे, बाहेरचं खाणं, का अजून काही तुम्हाला दिसतंय? म्हणजे त्यामागे परत हे अनुवंशिक आहे का? मग माझे आई वडील जाड आहेत म्हणून ती मुलं जाड आहेत का? असे अनेक थिअरीज या मांडल्या जातात. अनुवंशिक हा घटक तर आहेच आहे, तो नाही म्हणत नाही, पण त्याला एन्व्हायरमेंटचा जर का ट्रिगर दिला, म्हणजे मी अनुवंशिकपणे जाड आहे पण मी ऍक्टिव्हिटीज करत नाहीये, बाहेरचं खातोय, सगळं चुकीचं खातोय, हा एन्व्हायरमेंटल त्याला जोड दिलात, रात्री उशिरापर्यंत TV बघत बसतोय, झोपेची सगळी वाट लागलेली आहे, तर तो लवकर बाहेर येतो. राईट. बरोबर. त्याच्यामुळे तुम्हालाच ते गरजेचं आहे की ज्या चुकीच्या गोष्टी आहेत त्या तुम्ही करू नका. फक्त घरातलं खाण्यानं ज्यांना आजार तयार होतात अशी लोक मला दाखवा की ज्यांनी बाहेरचं कधीच काय खाल्लेलं नाहीये. वरण भातानं कोणाला हार्ट अटॅक आलेला दाखवून देतो मी, नाही दाखवाच. खरंच मी म्हणते, खूप म्हणजे लोकांच्या प्रश्नांची उत्तरं देऊन देऊन खरंच असं वाटतं की काय डोकी फोडावीत का काय करावी त्यांची, कसं डोक्यात शिरत नाही. माझ्याकडे आलेले पेशंट्स जे आहेत त्याच्यापैकी अगदी चांगले डॉक्टर्स असणारी लोक सुद्धा सॅलडमध्ये पनीर टाक, हे टाक, ते हे जेवण म्हणून खातात. बर. मग त्याच्यामध्ये मला फायबर मिळतंय, मग मी प्रोटीन एवढं घातलं, हे तेवढं घातलं, ते तेवढं घातलं आणि मग आता बस झालं, मला कशाला पोळी भात खायची गरज आहे. हो. त्यांना सांगितलं वाढू दे, वाढली तर वजनं, अगदी काही प्रॉब्लेम नाही. मी इथे बसलेली आहे ना, मी जर चुकीचं देत असेल समजा तर सोशल मीडियावरती सांगतील ना लोक. वजन वाढू द्यात, शपथा घेऊन खायला लावते की हे खा, त्याच्याशिवाय तुम्हाला कळणार नाही तुम्ही काय चुकत होता. मॅडम, तुम्ही हे जे वरण भात आणि आपला आहाराचं जे महत्त्व सांगताय, तर यात तुम्ही एकदा बोललेलं मी ऐकलं की ब्रेन गट हेल्थ किंवा तो ॲक्सेस किंवा ते सॅटिस्फॅक्शन जे आहे, म्हणजे पोट भरण्याबरोबर मनही भरलं पाहिजे, हे थोडंसं एक्सप्लेन करता अजून? समजा आता आपण घेतलं वरण भात घेतलं, ठीक आहे, तर वरण आणि भात याच्यामध्ये अमायनो ॲसिड प्रोफाईल कम्प्लीट होतं, म्हणजे कम्प्लीट प्रोटीन तयार होतं ते. बरोबर आहे, हे पहिली गोष्ट. म्हणून लहानपणापासून किंवा परंपरागत आपण वरण भात घेतोय किंवा आपण इडली करतो त्याच्यामध्ये तांदूळ आणि डाळचं कॉम्बिनेशन टाकतो, म्हणजे कम्प्लीट प्रोटीन तयार होतं. ते फर्मेंटेड होतं, मग त्याच्यामध्ये व्हिटॅमिन B आणि C पण वाढतं. तर मला हे सांगा, समजा तुम्ही डाएटचं काहीतरी खाताय, मुसळी खाताय, ओट्स खाताय, संध्याकाळी पण मला ओट्स खायचेत, ओट्सचा दलिया खायचा आहे, एकाने ओट्सचा दलिया केलेला आहे आणि एकाने वरण भात खातोय, मस्त त्याच्यावरती तूप आणि लिंबू पिळले. आता त्या दोन्ही वरण आणि भातामध्ये आयर्न पण आहे, ते आयर्न जर का पचवायचं असेल तर तुम्हाला ते लिंबू मदत करते, व्हिटॅमिन C, सायन्स आहे, प्युअर सायन्स आहे. त्याच्यामध्ये तुम्ही जर का फॅट टाकलं तर तुम्हाला माहिती आहे त्याचं ॲब्झॉर्प्शन छान होणार आहे, सगळ्या गोष्टींचं ॲब्झॉर्प्शन छान होणार आहे, म्हणून ते तुम्हाला जास्त फिलर राहणार आहे मेंदूला आणि त्यानं जे आत्मिक समाधान मिळणार आहे त्याच्यामुळे तुमचं ओव्हर इटिंग कम्प्लीट स्टॉप होतं. ओके. खातच नाही काय तू दुसरं, खाऊ शकत नाही, छान मन भरले, आता नाही मला कसली गरज आहे. तेच कोणाकोणाचं असं झालेलं आहे की ओट्स खाऊन खूप मन भरलंय आणि काही लोक तर रोज खातात उठल्या आणि काही वेळे लोक तर त्याचा व्हिडिओ टाकतात, रील टाकतात. सकाळी उठल्याबरोबर हा नाश्ता करायचा, रात्री भिजवलेले ओट्स, त्याच्यामध्ये ड्रायफ्रुट्स घाला, त्याच्यामध्ये दूध घाला आणि उठल्या ते खा. अरे त्यापेक्षा सकाळी मस्तपैकी फोडणी दिलेले पोहे, उपमा, असं काही कसलं भारी वाटतं, दिवस सार्थकी लागतो. हे उठल्या गार पदार्थ खाल्ले की तुमचं मेटाबॉलिझम पण डॅम्पन होतं. जरा फोडणी दिलेले गरम त्याच्यावरती खोबरं टाका, त्याच्यावरती कोथिंबीर घाला, सगळं म्हणजे पोह्याचं सायन्स तर प्रसिद्धच आहे, त्याच्यात ते भरपूर व्हायरल्स करून झालेलं आहे. कारण पोहे म्हटलं की त्याच्यात तडका आला म्हणजे फॅट आलं,
पोहे टाकतोय ते कार्ब्स आहेत, बरोबर आहे की नाही, पण त्या तडक्याला फोडणी देतो, विटामिन मिनरल्स आली त्याच्यामध्ये, दाणे टाकतोय, चांगल्या प्रकारचे फॅट्स त्याच्यामध्ये टाकतोय आपण, त्याच्यामध्ये दाण्यामध्ये, शेंगदाण्यामध्ये आणि बदामामध्ये सेम प्रकारचे ओमेगा 3 आहेत. एक महाग आहे, एक स्वस्त आहे. जे आपण रोज खातोय ते स्वस्त आहे. बदाम महाग आहेत म्हणून ते सकाळी उठल्यावरती भिजवून खा म्हणते. पोषण म्हणलं ते काय विचारू नको, म्हणजे हसायला, खरंच हसायला येतं आपल्याला. सो हे त्याच्यात टाकतोय मी. आता पॉवर पोह्यांवरती पण एक व्हिडिओ केला होता परवाच मागे, रील टाकला की मग ठीक आहे, प्रोटीन पाहिजे ना तुम्हाला त्याच्यात, टाका पनीरचे तुकडे टाका, नाहीतर सोया चंक टाका, त्याच्यामध्ये प्रोटीन कंटेंट वाढतं. लहान मुलांना द्या ते पनीर आणि सोया घातलेले, म्हणजे त्यांचं पण तुमचं पण प्रोटीन कंटेंट वाढेल, भूक लवकर लागणार नाही, त्याचं मेटाबॉलिझमसाठी जास्त कॅलरी वापरली जाते, त्याच्यामुळे ते सटायटी जास्त देतं, त्याच्यामुळे तुमचे पुढचे बिंजेस थांबतात. म्हणून तुम्ही सकाळी पोहे खाल्ले की तुम्हाला 12-1 पर्यंत शांत राहतं पोट तुमचं. खरंय. खाऊन बघा, करून बघा. हे जेवढे फेक मंडळी आहेत ना, जी ओट्स आणि मुसळी खातात ना, त्यांनी करून बघा, माझं तर म्हणणं आहे. खरंच गरजेचं आहे. आपण का त्याच्यातून बाहेर येत नाहीये? आपण पूर्ण आहाराचं स्वरूपच चेंज करून टाकलंय. म्हणजे तुम्ही भाजी पोळी वरण भात खाताय, तुम्ही सगळ्यात जास्त चुका करताय असं म्हणतात लोक. हो, त्याचा गिल्ट येतोय लोकांना. मग त्याच्याशिवाय बाकीचं कसं वाढेल ना मग इकडच्या प्रकारची मुसळी कोण घेईल, इकडच्या प्रकारचं कॉर्नफ्लेक्स घेऊन घे, स्ट्रॉबेरी फ्लेवरवाला कोण घेते, त्या स्ट्रॉबेरी फ्लेवरमध्ये 2% स्ट्रॉबेरीचं फ्लेवर असतं, बाकी सगळी साखरच भरलेली आहे त्याच्यात. वाचा त्याची, जरा लेबल वाचायला सुरुवात करा. खूप लोक छान पद्धतीनं रीच टाकतात लेबल्स वाचण्यासाठी त्याच्यामध्ये, सो दॅट यू कॅन डिक्रीज युअर शुगर कंटेंट ऑल्सो. आता खूप प्रकारची छान आईस्क्रीम्स, उन्हाळा सुरू आहे ना, तर आईस्क्रीम्स करतो ना, अरे म्हणजे मी एवढी शॉक होते. मखाना टाकतात, डेट्स टाकतात, त्याच्यामध्ये ड्रायफ्रुट्स टाकतात आणि मस्त गार करतात आणि हेल्दी आईस्क्रीम बेस्ट आहे. रादर द्यान तुमचं ते आपण जे फॅट कंटेंट झालेलं आहे, आपण तुला म्हटलं फ्रोझन डेझर्ट, ज्याच्यामध्ये तर पाम ऑइल सुद्धा असतं, चवीसाठी खातो ना, तीच चव मिळते तुम्हाला. मग सोशल मीडियावरती कोणतं कंटेंट वापरायचं आणि कोणतं नाही वापरायचं, ह्याच्यासाठी जो डोकं चालवतो ना, तो सगळ्यात भारी काम करतो. कोणाचं ऐकायचं आणि कोणाचं नाही ऐकायचं, राईट, हे खूप महत्वाचं आहे. त्याच्यामुळे तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन आहे, गाळायची कोणती आणि उचलायची कोणती हे तुम्हाला कळलं पाहिजे. तर प्रणिता मॅडमचा हा एपिसोड कसा वाटतोय आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि मला खात्री आहे की तुम्ही अनेक जण आम्हाला नंबरही किंवा त्यांचे कॉन्टॅक्ट डिटेल्स हे विचारणारच आहात हा एपिसोड बघितल्यावर. त्यामुळे त्यांचे कॉन्टॅक्ट डिटेल्स आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहे, सो त्याच्यावरनं तुम्ही त्यांच्या क्लिनिकला कॉन्टॅक्ट हा करू शकता. तसंच देहवान आपला पॉडकास्ट तुम्ही अजून जर सबस्क्राईब केला नसेल तर नक्की करा. याआधीचे एपिसोड्स बघायचे राहिले असतील तर तेही नक्की बघा. आपण पुढे जाऊया मॅडम. अनेकदा डाएट करताना ते व्हेगन असावं, व्हेज असावं की प्युअर नॉनव्हेज असावं, याच्यावरनं बऱ्याचदा कलगीतुरा रंगतो. तर तुम्ही काय सजेस्ट करता? माझं असं म्हणणं आहे की 2 फूड्स हे नॅशनल फूड्स म्हणून घोषित व्हावे, म्हणजे दूध आणि अंड. निदान लहान मुलांना तरी ते टाळू नका, कारण त्याच्यामध्ये परत कम्प्लीट अमायनो ॲसिड्स असणारं प्रोफाईल आहे. तो सोर्स चांगला आहे, तो चीप सोर्स आहे, प्रत्येकजण तो अफोर्ड करू शकतो. त्याच्यामुळे लहान मुलांना दूध आणि अंड हे लहानपणापासून अजिबात वंचित करू नका. जरी तुम्ही वेगन असाल, व्हेजिटेरियन असाल, काय असाल ते. हे पहिली रिक्वेस्ट आहे. दुसरी रिक्वेस्ट, इट डिपेंड्स की तुम्ही कोणता आहार ॲक्सेप्ट करताय, याच्यावरती तुम्हाला काय करायचं आहे. म्हणजे तुम्ही नॉन व्हेजिटेरियन असाल तर सगळं येतच आहे, असा कोणता माणूस नाही की तो फक्त नॉनव्हेज खातो. तो व्हेज प्लस नॉनव्हेज असतो, पण तो नॉनव्हेज खातो म्हणून त्याला नॉन व्हेजिटेरियन. त्याला आपल्याला त्याच्यामध्ये पण ॲनिमल प्रोटीन जास्त असतं की जे आपल्याला चांगल्या प्रकारे पचन करतं. ओके, म्हणजे ते कम्प्लीट प्रोटीनसारखा सोर्स आहे. त्याच्यामुळे खूप जास्त बघावं लागत नाही त्याच्यामध्ये की प्रोटीन हा सोर्स मिळतो. बरं, कुठलंही चिकन असेल किंवा काय असेल तरी बरेच लोक ते बिर्याणीच्या स्वरूपात खातात, बरेच लोक भाकरीबरोबर खातात, म्हणजे त्याच्यामध्ये कार्ब्स पण मिक्स होतात. नो प्रॉब्लेम, सगळं विटामिन AD याचं ॲब्झॉर्प्शन होतं, कारण फॅट पण असतं त्याच्यामध्ये, तो काही प्रश्न नाही आहे. वेगन असणाऱ्यांना मोठा प्रॉब्लेम असा येतो की डेअरी पण खात नाही आहेत. सो खूप प्रकारची पोषणमूल्य कमी होतात त्याच्यातून, आणि त्याच्यातून जन्म झाला तो मग तुम्ही प्रोटीन घ्या. मग प्लांट प्रोटीन पण बऱ्याच अंशी उपलब्ध आहे, पण परत ते इनकम्प्लीट प्रोटीन आहे. फक्त सोया एक असं प्रोटीन आहे की जे कम्प्लीट प्रोटीन आहे. सो सोया इन द फॉर्म ऑफ तुम्ही ते थोडं रोस्ट करून घेतलं आणि त्याची पावडर करून ती रोजच्या प्रत्येक आहारात जर का मिक्स केली, म्हणजे तुम्ही तुमच्या भाकरीमध्ये मिक्स करू शकता, पोळीच्या पिठात मिक्स करू शकता. सोया चंक जे असतात ते डिफ्लॅटन असतात, म्हणजे फॅट काढून टाकलेले आहे, ते तुम्ही तुमच्या भाज्यांमध्ये मिक्स करू शकता. किंवा पोहे करताय तर पोह्यांमध्ये पण सोया चंक्स टाकू शकता. त्याच्यानंतर तुम्ही दही असेल तर दहीमध्ये रायता आहे, दही करताना त्याच्यात एखादा चमचा सोयाचे चंक्स टाका किंवा पावडर टाका, ती ब्लँड आहे.
म्हणजे ती ब्लँड असल्यामुळे ती तुम्हाला त्याची टेस्ट स्वतः देत नाही. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. नाहीतर त्याची टेस्ट आली की तुम्ही ते खात नाही. बरोबर. ही सवय पूर्ण घराच्या स्वयंपाकामध्ये जर का केलीत तर वेगन लोकांना खूप मोठा प्रॉब्लेम येणार नाही की त्यांचा प्रोटीनचा सोर्स ॲटलीस्ट 10-20% तरी कंप्लीट करतील ते त्यांची जी काही रिक्वायरमेंट. कारण 100 ग्रॅम सोयाबीनच्या पावडरमध्ये 45% प्रोटीन मिळतं तुम्हाला. 45 ग्रॅम प्रोटीन मिळतं 100 ग्रॅममध्ये. 1 किलो आटा किती दिवस जातो त्याप्रमाणे 1 किलोच्या आट्यात 100 ग्रॅममध्ये सोयाबीन पावडर टाकून घेतली ती, म्हणजे आपण पीठ करून ते मिक्स केलं. फक्त ते रोस्ट करायचं, गरम करूनच करायचं. कच्चे सोयाबीनची पावडर करू नका, कारण ती डायजेस्ट होत नाही त्याच्यामुळे ती. आणि हे सगळं केल्यानंतर हा एक त्याच्यामध्ये चांगला सोर्स असतो. प्लांट प्रोटीन म्हणून पी प्रोटीन पण मिळतं आता. ते पण तुम्ही अशाच प्रकारे ॲड करू शकता रायतामध्ये वगैरे वगैरे. आता सगळ्यात मोठी गोष्ट आहे ती वे प्रोटीनची. सगळ्यात जास्त दंगा त्याच्यावरून झालेला आहे. वे प्रोटीन पण चांगलं आहे, म्हणजे त्याची हिस्ट्री खूप छान आहे की आपण सगळं तयार करत होतो ना, चीज करत होतो, पनीर करत होतो, त्याच्यामध्ये ते पाणी राहत होतं. दुधामध्ये 2 प्रोटीन आहेत, केसिनी आणि वे. तर ते पाणी जे असतं उरलेलं ते वे असतं. त्याला डिहायड्रेट केलं तुम्ही की ते वे प्रोटीन तयार होतं. म्हणजे ते कुठल्या तरी नद्या पात्र्यांमध्ये घालायला लागायचं. ते सगळं असं फॅटी व्हायचं, फंगल सगळे उगवायचे ना तिथे. म्हणून गव्हर्नमेंटने सांगितलं की त्याचं डिहायड्रेट करून काहीतरी करा तुम्ही. ते नदीमध्ये ते डिहायड्रेट करायला ती पावडर तयार, ते बेस्ट प्रोटीन तयार झालं. ते आता आपल्याला सगळ्यात नंबर 1 सांगतायत लोक की म्हणजे असे व्हिडिओ पाहिलेले आहेत की वेगन लोकांचा 100 ग्रॅम पर डेचा प्लॅन मी देतो. प्लॅन देताना ते सांगतात 2दा-3दा ते वे प्रोटीन घ्या त्याच्यामध्ये. मग काय प्लॅन देणार आहे तुम्ही त्याच्यामध्ये? नॅचरल फूडमध्ये पण सगळं मिळतंय, काळजी करू नका. एक्सेस रिक्वायरमेंट असेल, म्हणजे खूप जास्त व्यायाम करताय की तुम्हाला अजिबात काही मिळत नाहीये, वेगन असाल की तुम्हाला बाकीचे सोर्सच नाही. वेगन असेल तर ते वेग येत नाहीत, ते सोया आणि प्लांट, कारण परत ते दुधाचा प्रश्न येतो तिथे. बेसिकली हा पण एक खूप मोठा मुद्दा आहे की प्रोटीन महत्वाचं आहे, वे पण चांगलं आहे, पण आपल्याकडे प्युरिटी मिळत नाही त्याची. थांबून सांगते, 1 किलो वे प्रोटीन तयार होण्यासाठी 300 लिटर दूध वापरावं लागतं. बापरे. 280 ते 300 लिटर. कसं स्वस्त मिळेल ते तुम्हाला? कसं मिळेल म्हणजे? आणि जर ते स्वस्त मिळत असेल तर ते चुकीचं आहे. बरं, कुठल्याही ॲव्हरेज व्हे प्रोटीनची 2 किलोचा जो पुडा असतो त्याची किंमत आता बाजारात 4,000 ते 6,000 पर्यंत आहे. एक मिडल क्लास माणूस ज्याचं इन्कम समजा महिन्याला 1,00,000 जरी असेल तरी तो व्हे प्रोटीनसाठी प्रत्येकाला जर का 1-2 किलोचा डबा महिन्याला लागतो असं धरून चाललात तरी तो 15,000 ते 20,000 रुपये प्रोटीनवरती, म्हणजे व्हे प्रोटीनवरती खर्च करेल का? मग जर एवढंच व्हे प्रोटीनची गरज आहे तर त्याची क्वालिटी वाढवा, त्याला क्वालिटी अश्युरन्स द्या, त्याच्यावरती खूप मोठा चेक ठेवला पाहिजे. शिवाय ते स्वस्तामध्ये तयार करण्यासाठी काही प्लॅन्स तयार करता येतील का, की तुम्हाला मग म्हणायचं आहे की वे प्रोटीन मग थोडं कमी ह्याच्यामध्ये अवेलेबल करून द्या. गव्हर्नमेंटने काहीतरी त्याच्यामध्ये स्ट्रॅटेजी तयार करा सो दॅट एव्हरीबडी कॅन अफोर्ड इट. पण नाही लागत, पण हे पटणार नाही लोकांना. अफोर्डेबिलिटी केली तर कदाचित लोक ते वापरू पण शकतील. जे आता उगीच वेगन होत आहेत किंवा व्हेजिटेरियन आहेत, ते नॉनव्हेज खातच नाही आहेत, मग त्यांची रिक्वायरमेंटच कम्प्लीट होत नाही असं ज्यांना वाटतं त्यांनी. नाही तर मग पैसे पोचण्याची तयारी ठेवा, कारण सगळेजण आता मी परवा एक रील ऐकला की अमूलचं हे सगळे प्रोडक्ट्स आहेत, बरोबर की नाही. सो दे आर प्रोड्युसिंग वे प्रोटीन विथ अ चीपर रेट, कारण त्यांच्याकडे बाय प्रोडक्ट म्हणूनच ते अवेलेबल आहे, सो त्यांना परवडते ते. पण मग ते ही सगळी कॉम्पिटिशन बघता मग ते काय म्हणतात, ते त्यांच्या दुधामध्ये वे प्रोटीन टाकतात, हाय प्रोटीन मिल्क, हे सगळे यायला लागले आता अमूलच्या प्रोडक्टमध्ये, जे कमी किमतीमध्ये तुम्हाला पण मिळू शकतं, पण परत त्याच्यातले फॅट कंटेंट आणि हे कंटेंट परत वाढतात. त्याच्यामुळे गव्हर्नमेंटने जर अशी स्ट्रॅटेजी घेतली की एव्हरीबडी जर का तो मिळाला पाहिजे, तर स्ट्रॅटेजिकली काहीतरी करून त्याच्यामध्ये काय गव्हर्नमेंटली सबसिडी किंवा असं करून आणि क्वालिटी न हॅम्पर करता जर तुम्हाला घेता आलं तर बघा, दोज हू कॅन अफोर्ड दे कॅन गेट इट, नो प्रॉब्लेम. मला त्याच्याबद्दल काहीच म्हणायचं नाही. पण तरी पण असं वाटतं की जे मन समाधान करतं ते व्हे प्रोटीन नसावं. मॅडम, अजून एक सध्या ट्रेंडिंग डाएटमध्ये पनीरची खूप क्रेज आहे, तर पनीर खावं का हा एक प्रश्न. दुसरं म्हणजे त्याची प्युरिटी. ह्याच्यावरनं सध्या एक रील खूप हे व्हायरल गेलं की ते प्युअर नव्हतं कुठल्या तरी हॉटेलमधलं का चेनमधलं हॉटेल्समधल्या. तर या सगळ्याकडे तुम्ही कसं बघता? आणि अजून एक दुधाचाही विषय झाला तर दुधाची पण प्युरिटी, म्हणजे ते A2 घ्यावं, नॉर्मल घ्यावं, असं सगळंच मिळून एक तो विषय सांगता. पहिली गोष्ट म्हणजे पनीर. आता सगळ्यात जास्त ज्याला कोणाला कळत नाही, जो कोणी काय करतो, ते पनीर खा प्रोटीन मिळेल असं जे काही आहे.
हो. याच्यामध्ये ते पनीर कुठून आलंय हे महत्वाचं आहे. घरी केलं तर तुम्ही पनीर आणू शकता, त्याची क्वालिटी अश्युरन्स देऊ शकता, पण बाहेरचं खाल्लं तर नोबडी विल गिव्ह यू द गॅरंटी. हा जो प्रकार आहे, जो आपण बाहेरून घेतोय किंवा आपण रेस्टॉरंटमध्ये खायला जातोय, जिथं आपल्या डोळ्यासमोर काही होत नाही ना, तिथं मी पण काही नाही करू शकत आहे. हम्म. कारण खरंच असं होतंय की पनीर खूप चुकीच्या प्रकारे पण जेव्हा एखाद्या गोष्टीची डिमांड वाढते, तेव्हा ते चांगल्या क्वांटिटीमध्ये देऊन त्याची किंमत कमी करायची असेल तर त्याच्यामध्ये भेसळ सुरू होते. दॅट एनीबडी कांट स्टॉप इट. ते तुम्ही तुमचं ठरवायचं आहे की तुम्ही कुठलं पनीर खायचंय. मग ज्यांना चांगलंच खायचंय घरात करा ना, काय लागतं. हल्ली तर किती पनीर रेडीमेड करू शकतो आपण. नुसतं पनीर टॉस करून खाल्लं तरी ती गोष्ट ट्रस्टेड विकतात आपल्याला पनीर, किंवा जे ट्रस्टेड आहेत. मुलंच असं नाही, पण जे ट्रस्टेड आहेत त्यांनी घरी आणून ते करत तर जगात बेस्ट आहे ना ते. हे पहिली गोष्ट. दुसरं म्हणजे की त्यापेक्षा म्हणजे जो टोमॅटोवरती अवलंबून जेव्हा राहतात तेव्हा त्याची अजून एक चूक अशी आहे की साधं वरण-भात घरी तयार केल्यानंतर त्याचं 200 ते 300च्या वरती कॅलरी जात नाही. म्हणजे मुगाची खिचडी ही जर का तुम्ही दाल तडका, दाल राईस बाहेरून मागवलं ना, तर त्याची कॅलरी 700 पर्यंत जाते. कारण त्या तडक्याला जे काही ते वापरतात, ते जे आपल्याला टेस्टी वाटतं, ते आपल्या नकळत झालेलं आहे. आणि त्या 700 कॅलरी खाण्यापेक्षा तो जो वरण-भात आहे, एखाद्या वेळी तो स्टोअर करून ठेवायची जरी गरज पडली फ्रीजमध्ये हो. आणि दुसऱ्या दिवशी काढून खाल्लात. कारण आता आपल्याला वेळ हा खूप कन्सर्न आहे. मग ज्या बायकांना वेळ नसतो त्यांनी पाहिजे तर घरात थोडंसं स्वयंपाक जास्त करून तो फ्रीजरमध्ये ठेवा. दुसऱ्या दिवशी मायक्रोवेव्ह करून ते खाऊ शकता. पण ॲटलिस्ट तुम्ही ते कुठून केलंय, कसं केलंय, त्याच्यात काय वापरलंय हे आपल्याला माहिती असतं. मायक्रोवेव्ह इज कम्प्लिटली सेफ. पण हे थोडक्यात रोज पनीर खायची गरज नाहीये. नाही, कारण रोज पनीरपेक्षा सुद्धा तुम्ही व्हरायटी ऑफ भाज्या बदलल्यात तर जास्त बरं पडणार आहे. घरातलं पनीर खाल्लं तर नो प्रॉब्लेम. पण बरेच लोक पनीर खाताना रोज तुम्ही 100 ग्रॅम पनीर खाल्लं पाहिजे. 100 ग्रॅममध्ये तुम्हाला जर का पनीर खाल्लं तर त्याच्यामध्ये फक्त 25 ग्रॅम पनीर मिळतंय. उरलेलं सगळं फॅट खाताय तुम्ही. ॲट द एज ऑफ 25 to 30 कोलेस्ट्रॉल वाढलेली लोकं जेव्हा माझ्याकडे येतात, ही हिस्ट्री घेताना हा स्पेसिफिक गोष्ट सांगतात की रोज आम्ही 100 ग्रॅम पनीर खात होतो म्हणून. हो. साहजिक आहे. 100 ग्रॅम खाताना 75 ग्रॅम फॅट जात आहे. इथे बोंबलता तुम्ही फोडणी देऊ नका आणि तिथे काय खाताय. राईट. हे सगळं डोळे उघडण्यासारखंच आहे. आणि जी लोक खातात ना ते बघा त्यांची कोलेस्ट्रॉल चेक करून. Right. म्हणजे तुम्हाला कळलं की ऍक्च्युअल फॅट काय आणि तुम्ही काय खाताय ते. घरात करा, समोर असलेलं करा, ट्रस्टेड ब्रँड घ्या जे तुम्ही घरात करू शकता. असं जर का केलं तर ते सगळ्यांना छान पडणार आहे. आणि जे कोणी रेस्टॉरंट आहेत फायद्यासाठी चुकीच्या गोष्टी वापरून जर का केलं तर सगळ्यांचा जीव धोक्यात आहे. त्याला तुम्ही काहीच करू शकत नाही. आणि हे वन्स इन अ वाईल खाल्लं तर इट इज ओके. पण तुम्ही रोज म्हणजे तुम्ही आठवड्यातून 2दा 3दा बाहेरचं खाताय आणि बाहेरचं पनीर खाताय, ते कुठून आले तुम्हाला माहिती नाही आहे. कारण त्याच्यामध्ये बटर पनीर वगैरे वगैरेचे सगळे टेस्ट बड तुम्हाला स्टिम्युलेट करतायत ते खायला. तर मग डोळ्यामाघारी होणारा सगळा अंधार आहे. डोळ्यासमोर असेल ते खा, एवढंच म्हणेल मी यामध्ये. येस. पण एक जाता शेवटचा प्रश्न की सगळ्या वयोगटातल्या लोकांना वजन कमी करण्यासाठीच्या काही साध्या सोप्या टिप्स किंवा एक दिनक्रम आपण म्हणूया, असा जर काही तुम्ही सांगू शकलात. हां, मी एक दिनक्रम सगळ्यांच्या ह्याच्यामध्ये प्रत्येक पोषणमूल्य ज्यांना मिळेल, म्हणजे तुम्हाला फॅट्स, कार्ब, प्रोटीन, मिनरल्स, विटॅमिन्स असं जर का एक चांगल्या बॅलन्स गोष्टींमध्ये घ्यायचं असेल तर एक डाएट, तो काही वेट लॉससाठीच वगैरे असं नाही, पण हेल्दी डाएट म्हणून या गोष्टी रोजच्या आहारात इन्क्लूड होत आहेत का हे नक्की बघणं गरजेचं आहे. आणि याच्यावरून जे काही आपले गैरसमज म्हणजे ब्राऊन राईस खायचं की नाही, मध लिंबू पाणी किती घ्यायचं, त्याच्यानंतर तांदूळ कोणता वापरायचा, तेल कोणतं वापरायचं, हे सगळं आपण आपलं एक टेलिग्रामचं चॅनल आहे किंवा व्हॉट्सअपच्या स्टेटसला पण रोज एक डाएट टिप्स देत असते. त्या नंबरला तुम्ही जॉईन झालात, नंबर पाहिजे तर तुझ्याकडे देऊन ठेवेल मी तो. त्या नंबरला जॉईन झाला की तुम्हाला ती लिंक मिळते. तुम्ही रोज तिथे एक डाएट टिप येत असते, त्याचा जरी फॉलो केलं तरी तुमचे बरेचसे गैरसमज त्याच्यातून दूर होतील. ओके. आणि असं केल्यानंतर ते तर आहे, पण तुमच्या रोजच्या आहारामध्ये निदान थोडेसे ड्रायफ्रूट असावेत. त्याच्यामुळे खूप चांगले इसेन्शियल फॅटी ॲसिड्स मिळतात जे ब्रेन डेव्हलपमेंटसाठी, हार्टसाठी खूप चांगली आहेत आपल्याला. त्याच्यानंतर निदान रोज 1-2 फळं तरी आपल्या आहारात असावीत. आपल्याला दूध आणि दुधाशी रिलेटेड पदार्थ जर का ज्यांना मिल्क टॉलरन्स नाही आहे, लॅक्टोज म्हणतो ना आपण, इंटॉलरंट, त्यांनी ॲटलिस्ट दही, ताक घेण्याचा तरी प्रयत्न करावा. ताक हे जसं तुम्ही चहा अमृततुल्य म्हणता, तर तसं मी ताकाला जीवनामृत म्हणेल. कारण खूप चांगली पोषणमूल्य त्याच्यातून मिळतात. उन्हाळ्यात स्पेशली 2-2, 3-3 ग्लास ताक पिलं तरी नो प्रॉब्लेम, कारण डिहायड्रेशन पण कमी होतं त्याच्यामुळे. त्याच्यानंतर तुम्हाला कम्प्लीट
कार्बोहायड्रेटचा सोर्स जर घ्यायचा असेल तर हे सगळी तृणधान्य, कडधान्यांचा नक्की वापर करा. पोळी, भात किंवा डाळी खातो आपण, हे पण आपल्याला पोटाला गरजेचं असतं, कारण त्याच्यामुळे आपली गट हेल्थ सुधारते. हे खूप महत्त्वाचं प्रीबायोटिक खाद्य आहे की ज्याच्यावरती बॅक्टेरिया ग्रो होतात, त्याच्यामुळे ते टाळू नका. त्याच्यानंतर पालेभाज्या, फळभाज्या पण शरीरात जाणं खूप महत्त्वाचं आहे. सगळे विटॅमिन, मिनरल्स त्याच्यामध्ये मिळत आहेत आपल्याला. प्रोटीन कंटेंट कमी असलं तरी विटॅमिन, मिनरल्स त्याच्यामध्ये जास्त छान आहेत. त्याच्यानंतर मग मी म्हटलं तसं भात, पोळी हे असं पण आपल्या आहारात नक्की असावं. प्रत्येक गोष्ट एका ठराविक प्रमाणात, ठराविक साच्यामध्ये तुम्हाला भूक शांत होईपर्यंत जर का खाण्याचा प्रयत्न केलात तर ती शरीरासाठी चांगलीच असते. अगदी वडापावसुद्धा, त्यातला पाव काढून टाकला तर वडा आवडत असेल तर वडा, मी तुम्हाला प्रत्येक वेळेला सांगते, वरचं कव्हर प्रोटीनचं आहे, आतला बटाटा कार्ब आहे, तेलात तळतोय म्हणजे वरती काय झालं, फॅट तयार झालं. कंप्लीट बॅलन्स आहे, कारण त्या बटाट्याला फोडणी देताना तो तुमच्यात विटॅमिन, मिनरल्स पण ॲड घातलेत. फक्त पाव, तो जो वडा आहे हा घरी केलेला असेल तर ते ट्रान्स फॅट जे बाहेर सारखं रिपीटेड तेलनी होतं ते येणार नाही. एखाद दुसऱ्या वेळेला पोळीच्या ऐवजी ब्रेड खाल्ला तर काय फार मोठं जगात काही कोसळत नाहीये, कुठे भूकंप होणार नाहीये. तेवढं मन समाधान आणि पोट भरल्याचं फिलिंग, म्हणजे तुम्हाला म्हटलं गट फिलिंग पण मजा असते त्याच्यामध्ये. तर ते खाल्लं तरी काही अगदी लगेच वजन वाढणार वगैरे अजिबात नाही. त्याच्यामुळे कुठल्याही गोष्टींकडे बघताना, अन्नाकडे बघताना ते आपल्याला सटायटी किती देत आहे हे पण बघणं गरजेचं आहे, ना की त्याच्यात कार्ब्स आणि फॅट आणि प्रोटीन बघत बसू नका. खाल्ल्यावरती मजा पण आली पाहिजे. जीवन जगण्यासाठी आहे ना की एका रस्त्यावरून एकच रस्ता चाललात तर मजा येणार नाही ना तुम्हाला. एकाच रस्त्याने जरा इकडे वळून बघू, इकडे जंगल आहे तिकडे जाऊन बघू, पडलो तरी उठू, वडापाव खाल्ले 4-5 वडापाव, उठू, परत व्यवस्थित जागेवरती येऊन परत सरळ रस्त्याला चालायला जाऊ. असंच आहे ना ते. त्याच्यामुळे तरच मजा येणार, नाही तर मजा नाही येणार या सगळ्यात कशाला. येस. प्रणिता मॅडम, तुम्ही वेळात वेळ काढून तुमच्या खूप सुपर बिझी शेड्यूलमधनं आलात, तर त्यानिमित्ताने एक छोटीशी भेट. देहभान हे माझं पुस्तक आहे जे अलीकडेच राजहंस प्रकाशनांनी प्रकाशित केलेलं आहे. लैंगिकतेवर, निरामय लैंगिकतेवर असं हे पुस्तक आहे आधारित, तर हे तुम्हाला मी भेट देतो. आणि हे माझं आहार हेच औषध पुस्तक आहे. म्हटलं एवढं सगळं झाल्यानंतर लोकांना अजून बऱ्याच शंका असू शकतात ना, त्याच्यामुळे पुस्तकाची लिंक पण पाहिजे तर आपण त्या नंबर देशील ते पाठवून देऊ त्यांना. अमेझॉनवरती अवेलेबल आहे, काय प्रॉब्लेम नाही. नक्की. येस मित्रहो, हा एपिसोड कसा वाटला तुम्हाला? मला खात्री आहे तुमच्या अनेक प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळालेली असणार आहेत. तरी पण जर काही शंका असतील तर तुम्ही नक्की कमेंटमध्ये त्या विचारू शकता. त्या अनुषंगाने आपण प्रणिता मॅडमना परत एकदा बोलवण्याचा नक्की प्रयत्न करूया. आणि या आधीचे एपिसोड बघितले नसतील तेही नक्की बघा. तसंच देहभान पॉडकास्टमध्ये आरोग्य, तंदुरुस्ती, लैंगिकता या विषयासंबंधित कोणते विषय आम्ही आणखी हाताळले पाहिजेत, कोणत्या तज्ज्ञांना बोलवलं पाहिजे, ते पण तुम्ही नक्की सजेस्ट करा. भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये अशात आणखी एखाद्या महत्त्वाच्या इंटरेस्टिंग विषयावर गप्पा मारायला. बघत राहा आणि ऐकतही राहा देहभान पॉडकास्ट.